That's why don't miss This the call is lecture. now being recorded. Okay, so in the last lecture we have started recapping on the basics. So the points which we are requiring for study of this refrigeration and air conditioning subject, so those basic points we are recapping. So in the last lecture I have given one task related to drawing up various diagram on the PV and TL diagram, the drawing up various thermodynamic processes on the PV and TL diagram. So we are knowing that there are total 5 thermodynamic processes which we can represent on the PV and TL diagram. So those are nothing but isobaric processes, isochoric processes, isothermal processes, isentropic and isenthalpic. So I have told you that only isobaric process or isochoric process or isothermal or isenthalpic or isentropic, those processes cannot be represented on the PV and TL diagram. Along with that process, we should know whether that is heat addition process, heat rejection process, or whether that is compression process or expansion process. Until and unless we are not going to know about that, whether that process is a isobaric heat addition or isobaric heat rejection, so we cannot represent that complete or entire process on the PV and TL diagram. So as I have told you that here, whatever isobaric processes will be there, so isobaric process may be either isobaric heat addition process or maybe either isobaric heat rejection process. Similarly, whatever isochoric process will be there, that isochoric process may be either isochoric heat addition process or either isochoric heat rejection process. Then whatever isothermal process will be there, that isothermal process may be isothermal compression heat rejection process, or that may be isothermal expansion heat addition process. Then whatever next process, isenthalpic process is there. So I have told you that related to that isenthalpic process, I will explain afterwards, because in the vapor compression cycle, this isenthalpic process or the concept of that isenthalpic process will come into picture. But whatever cycles you have studied up till now, so there you have used that isobaric, isochoric, isothermal, and last one is the isentropic process. So isentropic is nothing but reversible adiabatic. That's why no heat will be absorbed or no heat will be rejected. That's why whatever isentropic process will be there, that may be either isentropic expansion or that may be isentropic compression. Isentropic compression or that may be isentropic expansion. So I have told you to represent those processes, these 8 processes on the PV and TL diagram. And very few, that means only 4 to 5 students have represented those processes, and they have sent me that picture or the photograph of that cycles, and all of them have drawn those processes correctly. But from next rest of the student, I haven't got any response. So I don't know whether they understood how to draw those processes on the PV and TL diagram, or whether they haven't understood the process how to draw that on PV and TL diagram. So in the last lecture itself, I have told you the nature of various lines or various constant lines on the PV and TL diagram. So on PV diagram, if any vertical line will be there, that will indicate the constant volume line. Any horizontal line will indicate the constant pressure line. Then constant temperature line. So these curved lines are nothing but the constant temperature line. These are nothing but the constant temperature line. And whatever constant entropy lines will be there. So these dotted lines are indicating the constant entropy line. So these are the nature of various lines on the PV and TL diagram. So if you understood this nature, so it will be very much easy to draw the processes on PV as well as TS diagram. Similarly, on TS diagram, if any vertical line will be there, so any vertical line will indicate the constant entropy line. Any horizontal line will indicate the constant temperature line, then constant pressure line. So whatever these lines are there, so those are nothing but the constant pressure line. So there will be number of lines which are parallel to this lines. So those will be called as a constant pressure line. And one more line will be there, that will be called as a constant volume line.
So that constant volume lines nature will be likewise. That means inclination will be somewhat more. So such types of line will be there. Those will be called as a constant volume line. P1, P2, P3. P1, P2, P3. So this is nothing but the nature of, or this is nothing but the nature of various lines on the PV as well as TS diagram. Now, based on this nature, we have to draw the various lines on the, or various thermodynamic processes on the PV and TS diagram. Out of that, first thermodynamic process is nothing but isobaric process. So if I want to show that isobaric process on PV and TS diagram, so as I have mentioned you that only isobaric process cannot be represented on the PV and TS diagram, because we are knowing that on PV diagram here, if I want to represent that isobaric process on the PV diagram, so here, if this is the PV curve, and if this is the TS diagram, so I'm knowing the nature of constant pressure, because through that word isobaric, I'm getting that isobaric word is indicating the pressure of that process, or pressure of that system always remains constant for the process. So if pressure is remaining constant, that's why here that constant pressure line, I can draw on the PV diagram by drawing the horizontal line. But here, if I want to represent that entire process, then I need to give the initial point, I need to give the final point, and I have to show that process with the help of arrow. So here, if I'm going to give this as a 1 point, this as a 2 point, and if I'm going to represent this process by 1 to 2, that means here I need to show the arrow. So here, this arrow is having some meaning. Because here it is indicating that 1 to 2 process is constant pressure process. But here, because of this arrow, it is indicating that the volume of that system, of the system, is goes on increasing, because this is the initial volume. Is indicating the initial volume to final volume. So volume of that system is increases. So when volume of that system will increases during constant pressure process? So if I'm going to add the heat to that process at constant pressure, then and then only that volume of the system will goes on increasing. So here, if heat addition will be there, then I can represent this entire process. So here I cannot represent only isobaric process. That should be either isobaric heat addition, or that should be either isobaric heat rejection process. Are you getting? Yes or no? So here, as this is the heat addition process, that's why I can represent the 1 to 2 process, and I can show this arrow. If this may be the heat rejection process, if this will be the heat rejection process, then isobaric heat rejection process जर असती तर मी काय केलं असतं, सुरुवातीला हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली असती. ही लाईन आय माइट हॅव ड्रॉन दिस एज अ हॉरिझॉन्टल लाईन. देन आय हॅव टू टेक द इनिशियल पॉइंट अँड फायनल पॉइंट. सो आय एम नोईंग दॅट आउट ऑफ दिस 2 पॉइंट, वन विल बी द इनिशियल पॉइंट, अनदर विल बी द फायनल पॉइंट. बट हिअर एज आयसोबारिक हीट रिजेक्शन प्रोसेस इज टेकिंग प्लेस, दॅट मीन्स ड्युरिंग हीट रिजेक्शन ऍट अ कॉन्स्टंट प्रेशर, व्हॉल्यूम ऑफ दॅट सिस्टम विल गोज ऑन डिक्रीजिंग. दॅट्स वाय माय इनिशियल पॉइंट विल बी हिअर, final point will be here, and here that arrow will be towards this direction, and through this system the heat will be rejected. So this will be the representation of isobaric heat rejection process, and this black color is indication of isobaric heat addition process on the PV diagram. Similarly on the TS diagram, so I am knowing that constant pressure line on the TS diagram. So this is the nature of constant pressure line on the TS diagram. So on that constant pressure line, because here this process is a constant pressure, isobaric. That's why I have to represent that isobaric process on a constant pressure line itself. So here I need to take the point number 1 and point number 2. Out of that point number 1, or that is nothing but initial point and final point. So out of that initial point and final point, or position of initial point and final point, and from initial to final point, arrow will represent. That will be represented based on the whether that is heat rejection process or heat addition process. So here, if I'm going to take this as an initial point, this as a final point. And if arrow is from initial point to final point, then which will be this process? 1 to 2 process. Which will be this process? This is the isobaric process, but isobaric heat addition or heat rejection. Can anyone tell me? So how to identify? So here,
temperature, if you see, initial temperature is T1, final temperature is T2. That means temperature of that system goes on decreasing. Temperature of that system goes on decreasing. What about entropy? Initial entropy was S1. Final entropy is S2. Here, entropy of this system is also goes on decreasing. Temperature decreases as well as entropy is also decreases. So when there will be the decreasing, or when there will be the loss of temperature as well as entropy, if that process will be the isobaric heat rejection process. म्हणजे ह्या प्रोसेस मधून काय झाली पाहिजे, हीट रिजेक्ट झाली पाहिजे. दिस विल बी द हीट रिजेक्शन प्रोसेस, देन दिस विल बी द आयसोबॅरिक हीट रिजेक्शन. अँड जर आयसोबॅरिक हीट ऍडिशन प्रोसेस असती, हीट ऍडिशन प्रोसेस मध्ये काय केलं असतं आपण, हीट ऍडिशन केल्यामुळे काय होणार आहे, टेम्परेचर वाढलं असतं आणि एन्ट्रॉपी पण वाढली असते. आर यू गेटिंग? येस ऑर नो? राईट इन द कमेंट बॉक्स. आर यू गेटिंग हाऊ टू ड्रॉ द प्रोसेसेस बेस्ड ऑन द नेम ऑन द पी व्ही एज वेल एज टीयर डायग्राम? आर यू गेटिंग? राईट इन द कमेंट बॉक्स. इफ यू हॅव अंडरस्टूड, राईट वाय इन द कमेंट बॉक्स. इफ यू हॅवंट अंडरस्टूड, राईट इन यन इन द कमेंट बॉक्स. अँड इफ यू आर हॅव्हिंग एनी क्वेरी, यू कॅन आस्क मी. What about remaining student? If you are having any query, you can ask me. फक्त लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, एक गोष्ट लक्षात ठेवायचे, ज्यावेळेस तुम्ही हीट ऍडिशन करत असता, ज्यावेळेस तुम्ही हीट ऍडिशन करत असता, त्यावेळेस काय होणार आहे, जर कॉन्स्टंट प्रेशर असेल, आता समजा तुमच्याकडे एक एक्झाम्पल आहे, तुमच्याकडे काय पिस्टन सिलेंडर असेंब्ली आहे असं रिज्यूम करा. हे पिस्टन सिलेंडर असेंब्ली आहे आणि ह्या पिस्टन सिलेंडर असेंब्लीमध्ये तुमच्याकडे काय गॅस आहे, सिस्टीम म्हणून काय आहे, गॅस आहे. ओके, आता ह्या गॅसला इनिशियल काय तर टेम्परेचर असणार आहे, सपोज T1. व्हॉल्यूम काय तर असणार आहे त्या गॅसचा, P1. प्रेशर काय तर असणार आहे, सपोज P1. त्यानंतर हे जी एन्ट्रॉपी काय तर असणार आहे, सपोज S1. एन्थाल्पी काय तर असणार आहे, सपोज H1. ही पिस्टन सिलेंडर असेंब्ली. आता ज्यावेळेस तुम्ही ह्या गॅसला हीट करणार आहे, ज्यावेळेस तुम्ही ह्या गॅसला हीट देताय, हीट ऍडिशन करताय, जर तुमच्याकडे जर प्रेशर कॉन्स्टंट ठेवायचं असेल, ह्या पिस्टनचं जर पिस्टनवरचं प्रेशर जर किंवा ह्या गॅसचं जर प्रेशर P1 कॉन्स्टंट ठेवायचं असेल, तर काय होणार आहे, या ठिकाणी गॅसचं काय होणार आहे, एक्सपान्शन होणार आहे. आणि गॅसचं एक्सपान्शन झाल्यामुळे काय होणार आहे, व्हॉल्यूम वाढणार आहे. ऑटोमॅटिकली काय होणार आहे, व्हॉल्यूम वाढणार आहे. प्रेशर काय राहणार आहे, सेमच राहणार आहे, व्हॉल्यूम वाढणार आहे. टेम्परेचर काय होणार आहे, हीट देताय म्हणून काय होणार आहे, टेम्परेचर वाढणार आहे. आणि हीट देताय म्हणजे काय होणार आहे, तुमची एन्ट्रॉपी पण वाढणार आहे. म्हणजे काय झालं पाहिजे, टेम्परेचर पण वाढलं पाहिजे, एन्ट्रॉपी पण वाढली पाहिजे आणि व्हॉल्यूम पण वाढलं पाहिजे. फक्त काय राहिलं पाहिजे, प्रेशर सेम राहिलं पाहिजे. आता ह्या ठिकाणी बघा तुम्ही, हीट ऍडिशन प्रोसेस असते ही, हीट रिजेक्शन जी होती, हीट ऍडिशन प्रोसेस असते, तर मी ही कशी ड्रॉ केली असती, ही कॉन्स्टंट प्रेशर लाईन आहे, त्या कॉन्स्टंट प्रेशर लाईन वरती मी काय घेतलं असतं, इनिशियल पॉईंट घेतला असता, फायनल पॉईंट घेतला असता. आता मला काय माहित आहे, कॉन्स्टंट प्रेशरला जर मी हीट देत असेल, कॉन्स्टंट प्रेशरला हीट दिल्यामुळे काय होते, त्या सिस्टीमचं टेम्परेचर वाढते, सिस्टीमचं व्हॉल्यूम वाढते, प्रेशर फक्त काय राहते, सेम राहते, आणि एन्ट्रॉपी पण काय होते, वाढते. एन्ट्रॉपी पण काय होते, वाढते. आता पीव्ही डायग्राम वरती कोणत्या दोन गोष्टीचा संबंध आहे, एक म्हणजे प्रेशरचा संबंध आहे, दुसरा म्हणजे व्हॉल्यूमचा संबंध आहे. त्यापैकी प्रेशर कसं राहते, कॉन्स्टंट राहते, म्हणजे लाईन कशी येणार आहे, हॉरिझॉन्टल येणार आहे. आणि व्हॉल्यूम काय होते, वाढते. व्हॉल्यूम वाढते म्हणल्यानंतर काय होणार आहे, तुमचा इनिशियल पॉईंट हाय येणार आहे, फायनल पॉईंट हाय येणार आहे. आणि ही 1-2 प्रोसेस काय असणार आहे, तुमची आयसोबॅरिक हीट ऍडिशनची प्रोसेस असणार. सिमिलरली टीएस डायग्राम वरती ही जी आहे ती तुमची कॉन्स्टंट प्रेशर लाईन आहे, कारण की प्रेशर कसं आहे, तुमचा कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट प्रेशर लाईन वरती 1 पॉईंट आणि 2 पॉईंट लोकेट करत असताना तुम्हाला काय माहित आहे, आता टेम्परेचर कोणत्या डायरेक्शन वाढते, त्या डायरेक्शनला टेम्परेचर वाढते, त्याच डायरेक्शनला एन्ट्रॉपी पण वाढते. म्हणजे तुमचा पॉईंट 1 कुठं असणार आहे, ह्या साईडला असणार आहे, पॉईंट 2 कोणत्या डायरेक्शनला असणार आहे, ह्या डायरेक्शनला असणार आहे. सो दिस इज नथिंग बट 1-2 प्रोसेस, दॅट इज इंडिकेटिंग द कॉन्स्टंट प्रेशर, दॅट इज आयसोबॅरिक हीट ऍडिशन प्रोसेस, दॅट इज इंडिकेटिंग द आयसोबॅरिक हीट ऍडिशन प्रोसेस. सिमिलरली अपोजिट डायरेक्शन,
आता मी काय केलं, या ठिकाणी हीट द्यायच्या ऐवजी, या ठिकाणी हीट द्यायच्या ऐवजी काय करतोय, त्या ठिकाणची हीट काढून घेतोय मी. कॉन्स्टंट प्रेशरला काय करतोय, हीट काढून घेतोय. आता ह्या सिस्टीम मधून जर मी कॉन्स्टंट प्रेशरला हीट काढून घेत असेल, कॉन्स्टंट प्रेशरला जर ह्या सिस्टीम मधून हीट काढून घेत असेल, सिस्टीम कोणती आहे माझी, हीट रिजेक्शन झाली. पिस्टन सिलेंडर असेंब्ली आहे, त्यामध्ये गॅस आहे, त्या गॅसचं इनिशियल टेम्परेचर आहे टी वन, व्हॉल्यूम आहे पी वन, प्रेशर आहे पी वन आणि एन्ट्रॉपी आहे एस वन. आता मी काय करतोय, ह्या सिस्टीम मधलं हीट काढून घेतोय. हीट काढून घेतोय म्हणजे काय होणार आहे, हीट काढून घेतोय म्हणजे काय होणार आहे, त्या ठिकाणी जे काय गॅस आहे त्या गॅसचं काय होणार आहे, कॉम्प्रेशन झाल्यासारखं होणार, कारण की प्रेशर सेम राहतोय तुमचा, त्यावेळेस तुम्ही हीट काढून घेताय. हीट काढून घेतल्यामुळे काय होणार आहे, त्या सिस्टीमचं टेम्परेचर कमी होणार आहे, टेम्परेचर कमी होणार आहे, प्रेशर सेमच राहणार आहे, आणि प्रेशर सेमच असल्यामुळे काय होणार आहे, हळूहळू हळू त्या ठिकाणी त्या मॉलिक्युलर मॉलिक्युलर इंटरॅक्शन कमी झाल्यामुळे काय होणार आहे, त्या ठिकाणी त्या गॅसचे जे काही मॉलिक्युलर इंटरॅक्शन होतं, कारण की हीट हीट रिजेक्ट केल्यामुळे त्या गॅसची एनर्जी कमी होणार आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी काय होणार आहे, व्हॉल्यूम जो आहे तो काय होणार आहे, कमी होणार आहे. व्हॉल्यूम कमी झाला आणि हीट रिजेक्ट झाल्यामुळे काय होणार आहे, एन्ट्रॉपी पण रिजेक्ट होणार आहे, सॉरी एन्ट्रॉपी पण काय होणार आहे, कमी होणार आहे. त्यामुळे ही प्रोसेस जर दाखवायची असेल तुम्हाला पीव्ही डायग्राम वरती, ही जर प्रोसेस तुम्हाला पीव्ही आणि टीव्ही डायग्राम वरती दाखवायची असेल, तर ती कशी दाखवू शकताय तुम्ही, कॉन्स्टंट प्रेशर प्रोसेस आहे म्हणजे मी काय करणार, हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करणार. सपोज दिस इज अ हॉरिझॉन्टल लाईन. आता वन पॉईंट आणि टू पॉईंट मला माहित नाही, ही कॉन्स्टंट प्रेशर, ही झालं नेचर ऑफ कॉन्स्टंट प्रेशर ऑन द पीव्ही डायग्राम, आणि नेचर ऑफ कॉन्स्टंट प्रेशर ऑन द टीव्ही डायग्राम कसे येणार आहे, ह्या टाईपमध्ये येणार आहे. हे झाली कॉन्स्टंट प्रेशर लाईन. पण आता तुम्हाला इनिशियल पॉईंट आणि फायनल पॉईंट ठरवायचा आहे. इनिशियल पॉईंट आणि फायनल पॉईंट ठरवताना कोणते पॅरामीटर कन्सिडर करणार आहे, हे चार पॅरामीटर कन्सिडर करणार आहे. त्यापैकी पीव्ही डायग्राम वरती कोणते पॅरामीटर कन्सिडर करणार आहे तुम्ही, फक्त दोन पॅरामीटर कन्सिडर करणार आहे, प्रेशर आणि व्हॉल्यूम. त्यापैकी प्रेशर काय होतोय, प्रेशर सेमच राहतोय, त्यामुळे हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली. व्हॉट अबाउट व्हॉल्यूम, व्हॉल्यूम काय होतोय, कमी होतोय. आता व्हॉल्यूम कमी कोणत्या डायरेक्शनला होतोय, त्या डायरेक्शनला व्हॉल्यूम कमी होतोय, म्हणजे इनिशियल पॉईंट कोणता असणार आहे तुमचा, हा वन पॉईंट इनिशियल पॉईंट असणार आहे, हा टू पॉईंट फायनल पॉईंट असणार आहे. सो दिस विल बी द आयसोबारिक हीट रिजेक्शन प्रोसेस. आता टीएस डायग्राम वरती कोणते दोन पॅरामीटर महत्वाचे आहेत, टीएस डायग्राम वरती कोणते दोन पॅरामीटर महत्वाचे आहेत, एक म्हणजे टेम्परेचर आणि दुसरा म्हणजे एन्ट्रॉपी. टेम्परेचर महत्वाचा आहे, दुसरा म्हणजे एन्ट्रॉपी, आणि तिसरा पॅरामीटर म्हणजे प्रेशर. प्रेशर तर कॉन्स्टंट राहतोय, म्हणजे तुम्हाला काय, ती प्रोसेस जी आहे ती कॉन्स्टंट प्रेशर लाईन वरती ड्रॉ करायची, प्रोसेस जी आहे ती कॉन्स्टंट प्रेशर लाईन वरती ड्रॉ करायचे, म्हणजे तुमची जी काय प्रोसेस असणार आहे ही कॉन्स्टंट प्रेशर लाईन वरतीच असणार आहे. फक्त आता दोन पॅरामीटर कोणते आहेत, एक म्हणजे टेम्परेचर, दुसरे म्हणजे एन्ट्रॉपी. आता टेम्परेचर काय होतं, ह्या ठिकाणी टेम्परेचर काय होतं, कमी होते. कोणत्या लाईन कोणत्या डायरेक्शनला टेम्परेचर कमी होते, ह्या डायरेक्शनला, डाऊनवर्ड डायरेक्शनला टेम्परेचर कमी होते. आणि ऍट द सेम टाइम आपली एन्ट्रॉपी पण काय झाली पाहिजे, कमी झाली पाहिजे. कोणत्या डायरेक्शनला एन्ट्रॉपी कमी होते, डाऊनवर्ड डायरेक्शनला एन्ट्रॉपी कमी होते, म्हणजे हा पॉईंट नंबर वन असणार आहे, हा पॉईंट नंबर टू असणार आहे. आर यू गेटिंग? सो लाईक वाईज यू हॅव टू ड्रॉ ईच अँड एव्हरी प्रोसेस ऑन द पी व्ही एज वेल एज टी एस डायग्राम. आर यू गेटिंग? सो हिअर आय विल शो दोज प्रोसेसेस ऑन द पी व्ही अँड टी एस डायग्राम. सो इफ यू आर हॅव्हिंग स्टील इफ यू आर हॅव्हिंग एनी प्रॉब्लेम यू कॅन आस्क मी. सो दिस इज द पी व्ही डायग्राम. सो हिअर एज एरो इज टुवर्ड्स दिस डायरेक्शन, हिअर एरो इज टुवर्ड्स दिस डायरेक्शन. सो दिस प्रोसेस इज इंडिकेटिंग आयसोबारिक हीट ऍडिशन प्रोसेस into the system. Isobaric heat addition process into the system. That means during this process, heat will be added inside the system. And if that will be the heat rejection process, then I might have drawn the same structure, but only point 1 and point 2 will get replaced and arrow will get reverse. Point 1 and point 2 will get replaced and arrow will get reverse. So that will be the isobaric heat rejection process. Similarly, if I want to draw isochoric process on the PV and TL diagram, आता isochoric process कोणती असते, एक तर isochoric heat addition process असते किंवा एक तर isochoric heat rejection process असते. Isochoric heat addition किंवा isochoric heat rejection process असते. आता isochoric process म्हणजे कोणती, सेम एक्झाम्पल घ्या, तुमच्याकडे काय पिस्टन सिलेंडर असेंब्ली आहे, त्या पिस्टन सिलेंडर असेंब्लीमध्ये काय तुम्ही गॅस स्टोअर केलेला आहे, जर ह्या ठिकाणी काय केलेलं, तुम्ही गॅस स्टोअर केलेला आहे. आता ह्या गॅसचा व्हॉल्यूम जो आहे तो सपोज आहे पी वन,
त्या पिस्टन वरचं प्रेशर आहे सपोज पी वन, हा जो गॅस आहे त्याचं टेम्परेचर आहे सपोज टी वन, आणि एन्ट्रॉपी जी असणार आहे सिस्टीमची सपोज एस वन, इथे आहे एस वन आहे. आता मला काय करायचं आहे, आयसोकोरिक हीट ऍडिशन करायचं आहे. आयसोकोरिक हीट ऍडिशन, आता आयसोकोरिक म्हणजे काय राहिलं पाहिजे, व्हॉल्युम सेम राहिला पाहिजे, त्यामुळं त्या ठिकाणी पिस्टन जो आहे तो पिस्टन मी काय करणार आहे, लॉक करणार आहे. हा पिस्टन जो आहे तो मी काय केला, लॉक केला, म्हणजे आता तो काय होणार नाही, रेसिप्रोकेट होणार नाही, वरती पण जाणार नाही आणि खालती पण येणार नाही. म्हणजे काय झालं त्या ठिकाणी, व्हॉल्युम जो आहे तो तुमचा काय झालं पाहिजे, व्हॉल्युम जो आहे तो काय होईल, कॉन्स्टंट राहील. आता हा पिस्टन लॉक केल्यानंतर जर मी ह्या सिस्टीमला जर हीट दिली, या सिस्टीमला जर मी हीट दिली तर काय होईल सांगा, आता या सिस्टीमला हीट दिली, आता या ठिकाणी पिस्टन लॉक केल्यामुळे काय झालेलं आहे, व्हॉल्युम तर काय राहणार आहे, सेमच राहणार आहे. ही कोणती प्रोसेस बद्दल बोलतोय आपण, दिस इज नथिंग बट आयसोकोरिक हीट ऍडिशन प्रोसेस. आयसोकोरिक हीट ऍडिशन प्रोसेस, सो व्हॉल्युम ऑफ द सिस्टीम विल रिमेन सेम. व्हॉट अबाउट प्रेशर, इनिशियल प्रेशर काय होतं, पी वन होतं. आता ज्यावेळेस तुम्ही त्या गॅसला जो की कन्फाईन स्पेस मध्ये तुम्ही लॉक केलेला आहे, त्या गॅसला ज्यावेळेस तुम्ही हीट द्याल, त्यावेळेस प्रेशर काय होणार आहे, त्या गॅसचं वाढेल की कमी होईल, कोणतरी सांगा, प्रेशर काय होईल, प्रेशर वाढणार आहे की कमी होणार. एखाद्या गॅसला जर तुम्ही हीट देत असाल तर त्या गॅसची एनर्जी वाढते, म्हणजे मॉलिक्युलर इंटरॅक्शन वाढते, म्हणजे त्या ठिकाणी काय होणार आहे, प्रेशर वाढणार आहे, म्हणजे तो गॅस एक्सपांड झाल्यासारखा होणार आहे. पण एक्सपांड व्हायला त्या ठिकाणी पिस्टन मूव्ह होत नाही, म्हणजे ह्या ठिकाणी काय होणार आहे, प्रेशर वाढणार आहे. त्या गॅसचं टेम्परेचर काय होईल सांगा, वाढणार आहे की कमी होणार आहे, बोला बाबा काहीतरी. टेम्परेचर काय होणार आहे, गॅसला हीट देताय तुम्ही म्हणजे टेम्परेचर पण वाढणार आहे, आणि टेम्परेचर वाढते म्हणजे ऑटोमॅटिकली काय होणार आहे, तुमची एन्ट्रॉपी पण वाढणार आहे. टेम्परेचर वाढते याचा अर्थ काय, ऑटोमॅटिकली एन्ट्रॉपी पण वाढणार आहे. आता ही प्रोसेस जर मी ड्रॉ करायची म्हटलं, पीव्ही आणि टीव्ही डायग्राम होती, ही आहे माझी पीव्ही डायग्राम. आहे टीएस डायग्राम. आता काय राहिलेलं आहे, व्हॉल्युम कॉन्स्टंट राहिलेलं आहे. आता व्हॉल्युम कॉन्स्टंट कधी राहतं, पीव्ही डायग्राम वरती कॉन्स्टंट व्हॉल्युमची लाईन म्हणजे कोणती, पर्टिकल लाईन ज्यावेळेस मी ड्रॉ करेल त्यावेळेस ती झाली तुम्ही माझी कॉन्स्टंट व्हॉल्युम लाईन, बरोबर, ही कॉन्स्टंट व्हॉल्युम लाईन झाली. आता आयसोकोरिक हीट ऍडिशन, ही कॉन्स्टंट व्हॉल्युमची लाईन ड्रॉ केली पण मला माहित नाही इनिशियल पॉईंट कोणता आहे, फायनल पॉईंट कोणता आहे, आणि एरो कोणत्या डायरेक्शनला आहे, अपवर्ड डायरेक्शनला आहे की डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे. त्यासाठी डिसाइडिंग पॅरामीटर कोणते, एक म्हणजे व्हॉल्युम आणि दुसरा म्हणजे प्रेशर. आता व्हॉल्युम काय, कॉन्स्टंट आहे, त्यामुळे मी काय केलेले, व्हर्टिकल लाईन ड्रॉ केलेली. दुसरा प्रेशर, प्रेशर काय होतोय, प्रेशर काय होतोय, या ठिकाणी प्रेशर वाढतोय, म्हणजे कोणत्या डायरेक्शनला प्रेशर वाढतोय, अपवर्ड डायरेक्शनला प्रेशर वाढतोय, अपवर्ड डायरेक्शनला प्रेशर वाढतोय, कारण की या ठिकाणी प्रेशर कमी असणार आहे, या ठिकाणचा प्रेशर कमी असणार आहे आणि या ठिकाणचा प्रेशर जास्त असणार आहे, त्यामुळे इनिशियल पॉईंट हा असणार आहे, फायनल पॉईंट हा असणार आहे. So this 1-2 process will indicate the isochoric heat addition process. This 1-2 process will indicate the isochoric heat addition process. Similarly, if I want to draw this process on the TL diagram, the TL diagram वरती महत्त्वाचे पॅरामीटर कोणते, एक म्हणजे टेम्परेचर, दुसरा म्हणजे एन्ट्रॉपी आणि तिसरं म्हणजे व्हॉल्युम. माझं व्हॉल्युम काय राहते, कॉन्स्टंट राहते. व्हॉल्युम कॉन्स्टंटची लाईन कसे, कॉन्स्टंट व्हॉल्युम लाईन नेचर ऑन द टीएल डायग्राम इज लाईक वाईज. द कॉन्स्टंट व्हॉल्युम लाईन ड्रॉ केली पण इनिशियल पॉईंट आणि फायनल पॉईंट लोकेट करण्यासाठी डिसाइडिंग पॅरामीटर कोणते, एक म्हणजे टेम्परेचर आहे, दुसरा म्हणजे एन्ट्रॉपी आहे. व्हॉट अबाउट टेम्परेचर, टेम्परेचर इन्क्रीजेस. व्हॉट अबाउट एन्ट्रॉपी, एन्ट्रॉपी इज ऑल्सो इन्क्रीजिंग. आता टेम्परेचर कोणत्या डायरेक्शनला इन्क्रीज होते, अपवर्ड डायरेक्शनला की डाऊनवर्ड डायरेक्शनला, अपवर्ड डायरेक्शनला टेम्परेचर इन्क्रीज होते आणि एन्ट्रॉपी पण अपवर्ड डायरेक्शनला इन्क्रीज होते. म्हणजे माझा हा पॉईंट असणार आहे इनिशियल पॉईंट, असणार आहे फायनल पॉईंट. सो इट इज इंडिकेटिंग द isochoric heat addition process. Have you understood? Write in the comment box yes or no. Do it fast. Have you understood how to draw that isochoric heat addition, and reverse of that is nothing but isochoric heat rejection process. What about remaining student? Do it fast. If you haven't understood, then whatever may be the query or whatever may be the question, you can ask me that query or question. Write in the comment box
Have you understood? Yes or no? What happened? If you haven't understood, then ask me the question. Which point you haven't understood? Or what are the queries which you are facing? Until and unless you are not going to tell me what is the problem or how you are not what is the problem to understand this basic concept, so I will not get how to teach you. Next one is isothermal process. So here related to isothermal, that may be isothermal compression heat addition or isothermal expansion heat rejection process. Here, if I want to draw this process on the PV and PL diagram, then I need to consider one example. Same example I need to consider. Piston cylinder assembly. Suppose this has a piston cylinder assembly. In that piston cylinder assembly, I have confined the gas. Now, assume that gas is occupying the volume as a P1. This volume occupied by that gas is nothing but P1. Then pressure applied on that piston is nothing but P1. Then temperature of that gas is nothing but T1. And entropy of that gas is nothing but equal to S1. Now, which process I need to represent on the PVNTL diagram? Isothermal process. But that isothermal process may be isothermal compression. Isothermal compression heat rejection process. Now, why isothermal compression heat rejection process? Because what is the meaning of isothermal? Temperature of that system should remain constant. Ata a piston cylinder assembly madhe jar mi compression karayach tharavlo, compression karayach hej artha kay zala, mala kay karav lagnar hai? Pressure vadav lagnar hai. I need to increase the pressure and I need to decrease the volume. त्यावेळेस मी प्रेशर वाढवतोय, त्या गॅसवरचा प्रेशर वाढवतोय आणि व्हॉल्यूम डिक्रीज करतोय. त्यावेळेस काय होणार आहे? ऑटोमॅटिकली काय होणार आहे? गॅसचं टेम्परेचर जे आहे ते टेम्परेचर वाढणार आहे. म्हणजे ज्यावेळेस मी ह्या ठिकाणी प्रेशर इन्क्रीज करेल, प्रेशर इन्क्रीज केल्यामुळे हा पिस्टन जो आहे तो डाऊनवर्ड डायरेक्शनला मूव्ह होणार आहे. डाऊनवर्ड डायरेक्शनला मूव्ह झाल्यामुळे जी काय न्यू पोझिशन असणार आहे पिस्टनची ती ह्या ठिकाणी कुठेतरी असेल. म्हणजे ह्या ठिकाणचा प्रेशर काय असणार आहे? P2 असणार आहे. प्रेशर काय झालेला असणार आहे? वाढलेला असणार आहे. आणि हा जो गॅस आहे तो कॉम्प्रेस झालेला असणार आहे. आणि त्या ठिकाणचा जो काय हा जो काय नवीन व्हॉल्यूम असणार आहे तो काय असणार आहे? पण कॉम्प्रेशनच्या वेळेस ऑटोमॅटिकली काय होतं? टेम्परेचर आपल्याला ही प्रोसेस कशी ऑकर करायचे? आयसोथर्मली ऑकर करायचे. म्हणजे कॉन्स्टंट प्रेशरला ही प्रोसेस ऑकर करायचे. जर कॉन्स्टंट प्रेशरला ही प्रोसेस आपल्याला करायची असेल तर काय केलं पाहिजे? त्या ठिकाणी जेवढी काय हीट ऍड होणार आहे किंवा जेवढी काय हीट ऍडिशन होणार आहे, हीट ऍडिशन कशामुळे होते? कॉम्प्रेशनमुळे काय होते? त्या गॅसचं टेम्परेचर हळूहळू वाढायला चालू होते. पण आपल्याला ते टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवायचं आहे. आणि ते जर टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवायचं असेल तर जी काय हीट ऍड होणार आहे त्या कॉम्प्रेशन वर्कमुळे तेवढी अमाऊंट ऑफ हीट आपल्याला काय करावं लागणार आहे? रिजेक्ट करावं लागणार आहे. तेवढी अमाऊंट ऑफ हीट आपल्याला काय करावं लागणार आहे? रिजेक्ट करावं लागणार आहे. आर यू गेटिंग? सो हिअर if I want to represent that isothermal compression, only isothermal compression is not possible. Along with that isothermal compression, there should be isothermal compression heat rejection. फक्त isothermal compression possible आहे का? कारण की compression केल्यामुळे automatically काय होते? त्या गॅसचं temperature वाढते. आणि temperature वाढलं तर ती प्रोसेस तुमची isothermalच राहत नाही. temperature वाढल्यामुळे ती प्रोसेस isothermal राहतच नाही. कारण की temperature वाढलं, आयसोथर्मलचा अर्थच काय? कॉन्स्टंट टेम्परेचर राहिलं पाहिजे. कॉन्स्टंट टेम्परेचर कधी राहणार आहे? ज्यावेळेस त्या कॉम्प्रेशन वर्कमुळे जे काय हीट ऍड होणार आहे किंवा जे काय टेम्परेचर वाढणार आहे तेवढीच अमाऊंट ऑफ हीट तुम्हाला काय केली पाहिजे? रिजेक्ट केली पाहिजे. जर तेवढीच अमाऊंट ऑफ हीट रिजेक्ट केली तरच ती प्रोसेस कशी राहणार आहे? तुमची आयसोथर्मल कॉम्प्रेशनची प्रोसेस राहणार आहे. सो दॅट आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन प्रोसेस विल बी देअर. नेव्हर इन द थर्मोडायनामिक प्रोसेस देअर विल नॉट बी अवर देअर will never be that isothermal compression process. It will be always isothermal compression heat rejection process. Are you getting? Now here, if I want to represent that isothermal compression heat rejection process on the PV and PL diagram,
on PV and TL diagram. If I want to represent, then how should I represent that isothermal compression heat rejection process on the PV and TL diagram? This has a pressure, volume. This has a temperature, entropy curve. Sorry, horizontal and vertical line ahead. Assume kara. Ata constant temperature line. कसे असते पीव्ही डायग्राम वरती कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन कसे असते, कारण की व्हर्टिकल लाईन प्रेशर कॉन्स्टंट, हॉरिझॉन्टल लाईन सॉरी व्हर्टिकल लाईन व्हॉल्यूम कॉन्स्टंट, हॉरिझॉन्टल व्हर्टिकल लाईन व्हॉल्यूम कॉन्स्टंट अँड हॉरिझॉन्टल लाईन विल इंडिकेट द प्रेशर कॉन्स्टंट. सो इफ आय वॉन्ट टू रिप्रेझेंट द टेम्परेचर कॉन्स्टंट लाईन, देन टेम्परेचर कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन नेचर ऑन द पीव्ही डायग्राम विल बी लाईक वाईज, अँड हिअर ऑन द टीयर डायग्राम कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन विल बी हॉरिझॉन्टल लाईन. ओके, आता ज्यावेळेस आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन होते, आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन होत असताना हे जे काय चार पॅरामीटर आहेत, पहिला म्हणजे प्रेशर, दुसरा म्हणजे व्हॉल्यूम, तिसरा म्हणजे टेम्परेचर आणि चौथा म्हणजे एन्ट्रॉपी, त्यामध्ये काय चेंजेस होत आहेत आयसोथर्मल. त्यापैकी आयसोथर्मलचा अर्थ काय, टेम्परेचर शुड रिमेन्स कॉन्स्टंट, टेम्परेचर शुड रिमेन्स कॉन्स्टंट. दॅट्स वाय आय हॅव ड्रॉन दिस ॲज अ कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन ॲज वेल एज दिस ॲज अ constant temperature line. Then what is the meaning of compression? Compression cha meaning kay, compression karta manje kay hote tumcha pressure vadte ani volume kay karta tumhi kami karta, manje ya tikani kay zala paje, pressure of that system should go on increasing, volume of that system should go on decreasing. Pressure of that system should go on increasing, volume of that system should go on decreasing. Now what about एन्ट्रॉपी, एन्ट्रॉपी बद्दल कोण सांगेल आता, आता ह्या ठिकाणी सिस्टीमची एन्ट्रॉपी कमी होणार आहे की जास्त होणार आहे, का सेमच राहणार आहे, काय होईल सिस्टीमची एन्ट्रॉपी काय होईल, कोण सांगेल, जगदाळे, मिलिंद, इन्क्रीज, इन्क्रीज होईल कशामुळे, प्रेशर वाढल्यामुळे, प्रेशर वाढल्यामुळे. श्रद्धा, श्रद्धा गजकोश आहेत का, ओके, दीपज्योती साठे, कोण सांगेल, समर्थ चव्हाण, इन्क्रीज होईल कशामुळे, रिड्यूस होईल कॉम्प्रेशन, कॉम्प्रेशन मुळे रिड्यूस होईल, ओके, समर्थ चव्हाण, रिड्यूस सर, रिड्यूस होईल कशामुळे सर, ते कॉम्प्रेस व्हायला ना पी वन ते पी टू खाली कॉम्प्रेस व्हायला, ओके, कॉम्प्रेस झाल्यामुळे एन्ट्रॉपी कमी होणार आहे, हा, ओके, अजून कुणाला काय सांगताय सर, हीट रिजेक्शन होत असल्यामुळे सर, हीट रिजेक्शन होत असल्यामुळे एन्ट्रॉपी कमी होणार, एन्ट्रॉपी कमी होणार, ओके, वी आर नोईंग वन कोरिलेशन, वी आर नोईंग दॅट डी क्यू इज इक्वल टू टी डी एस, वी आर नोईंग वन फॉर्म्युला, डी क्यू इज इक्वल टू टी इन टू डी एस, बरोबर आहे का हा फॉर्म्युला, त्यापैकी डी क्यूचा अर्थ काय, डी क्यूचा अर्थ काय, चेंज इन हीट इज इक्वल टू टी इन टू चेंज इन एन्ट्रॉपी. आता ज्यावेळेस माझं टेम्परेचर कॉन्स्टंट राहते, टेम्परेचर कॉन्स्टंट राहते म्हणजे ह्या ठिकाणी टेम्परेचर काय झालं, कॉन्स्टंट पॅरामीटर झाला, बरोबर, हा जो काय टेम्परेचरचा पॅरामीटर आहे हा काय झाला, कॉन्स्टंट पॅरामीटर झाला. जर एखाद्या इक्वेशन मधून जर मी कॉन्स्टंट पॅरामीटर रिमूव्ह केला तर त्या ठिकाणी काय येत असतं, प्रोपोर्शनॅलिटी साईन येत असतं, म्हणजे डी क्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डी एस, डी क्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डी एस, बरोबर आहे. आता ह्या ठिकाणी डी क्यूचा अर्थ काय, चेंज इन हीट आहे, म्हणजे फायनल हीट मायनस इनिशियल हीट, क्यू टू मायनस क्यू वन, चेंज इन हीट मायनस इनिशियल हीट म्हणजेच काय, फायनल हीट मायनस इनिशियल हीट, दॅट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चेंज इन एन्ट्रॉपी, फायनल एन्ट्रॉपी मायनस इनिशियल एन्ट्रॉपी, फायनल एन्ट्रॉपी मायनस इनिशियल एन्ट्रॉपी. आता या ठिकाणी हीट रिजेक्शन होते, या ठिकाणी काय होते, हीट रिजेक्शन होते, हीट रिजेक्शन होते याचा अर्थ काय, क्यू टू ची व्हॅल्यू काय असणार आहे, कमी असणार आहे ऍज कम्पेअर टू क्यू वन, म्हणजे हे साईन काय असलं पाहिजे, निगेटिव्ह असलं पाहिजे. हीट रिजेक्ट होते ह्याचा अर्थ काय, फायनल हीट जी असणार आहे तुमच्या इनिशियल हीट पेक्षा काय झाली पाहिजे,
कमी झाली पाहिजे. आता हे जर निगेटिव्ह साईन असेल तर प्रोपोर्शनॅलिटी साईन असल्यामुळे ह्या ठिकाणी एन्ट्रॉपीचं पण साईन काय येईल पाहिजे, निगेटिव्ह येईल पाहिजे. म्हणजे ह्या ठिकाणी एन्ट्रॉपी काय झाली पाहिजे, इन्क्रीज झाली पाहिजे की डिक्रीज झाली पाहिजे, फायनल एन्ट्रॉपी काय झाली पाहिजे, कमी असली पाहिजे इनिशियल एन्ट्रॉपी पेक्षा. ह्याचाच अर्थ काय, एन्ट्रॉपी शुड इन्क्रीज और डिक्रीज. अरे बाबा, सगळं रामायण सांगितलं तरी पण तुम्ही सांगणार एन्ट्रॉपी काय व्हायला पाहिजे, डिक्रीज होणार आहे. सो हिअर एन्ट्रॉपी ऑफ दॅट सिस्टीम शुड ऑल्सो गो ऑन डिक्रीजिंग. आर यू गेटिंग हाऊ दॅट एन्ट्रॉपी इज डिक्रीजिंग? सो दिस इज द बेसिक फॉर्म्युला. ऍज टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, आय कॅन रिमूव्ह द कॉन्स्टंट टर्म. सो आफ्टर रिमूव्हिंग कॉन्स्टंट टर्म, आय कॅन टेक दिस एज अ डायरेक्टली प्रोपोर्शनल डीक्यू, इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डी एस. डीक्यू म्हणजे काय, चेंज इन हीट आहे. त्या ठिकाणी हीट रिजेक्ट होते, म्हणजे चेंज इन हीट काय असणार आहे, तुमचं निगेटिव्ह असणार आहे. आणि चेंज इन एन्ट्रॉपी पण काय येणार आहे, निगेटिव्ह येणार आहे. त्याचा अर्थ काय होणार आहे, एन्ट्रॉपी शुड गो ऑन डिक्रीजिंग. आता ह्या जर चार प्रोसेसेस किंवा ह्या जे हे जे काय चार व्हेरिएशन आहेत, ते चार व्हेरिएशन जर मला पीव्ही डायग्राम वरती रिप्रेझेंट करायचे असतील, पीव्ही आणि टीएस डायग्राम वरती, तर कसे रिप्रेझेंट करणार आहे. आउट ऑफ दॅट दिस इज द कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन आय एम नोईंग. सो ऍज टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, सो पीव्ही डायग्राम ड्रॉ करताना महत्वाचे पॅरामीटर कोणते असणार आहेत, एक म्हणजे प्रेशर, दुसरा म्हणजे व्हॉल्यूम, तिसरा म्हणजे टेम्परेचर. त्यापैकी टेम्परेचर कॉन्स्टंट राहते, त्यामुळे कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन घेणार आहे. व्हॉट अबाउट प्रेशर, प्रेशर काय व्हायला पाहिजे, इन्क्रीज व्हायला पाहिजे. आणि व्हॉल्यूम काय पाहिजे, डिक्रीज व्हायला पाहिजे. आता प्रेशर इन्क्रीज कोणत्या डायरेक्शनला होते, अपवर्ड डायरेक्शनला. आणि सेम डायरेक्शनला व्हॉल्यूम डिक्रीज होते का, होते. म्हणजे माझा हा काय पाहिजे, वन पॉईंट इनिशियल पॉईंट पाहिजे, हा काय पाहिजे, फायनल पॉईंट पाहिजे. आणि दिस शुड बी द एरो. सो इट इज इंडिकेटिंग इन्क्रीजिंग प्रेशर, डिक्रीजिंग व्हॉल्यूम. इन्क्रीजिंग प्रेशर, डिक्रीजिंग व्हॉल्यूम. सो दिस लाईन इज इंडिकेटिंग आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन प्रोसेस. आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन प्रोसेस. हैव यू अंडरस्टूड? नाउ सिमिलरली, इफ आय वॉन्ट टू शो दिस आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन प्रोसेस ऑन द टीएस डायग्राम, इफ आय वॉन्ट टू शो, पर्पजफुली आय एम टेकिंग मच मोर टाइम टू हॅव द अंडरस्टँडिंग ऑफ दिस various thermodynamic processes on the PV and TL diagram, because whatever our entire chapter number 1 and chapter number 2 is there. So entire chapter number 1 and chapter number 2 is depending upon drawing of PV and TL diagram and drawing of PH diagram. So until and unless you are not getting the basic concept how we are drawing, because each and every cycle you cannot mug, because if you are going to mugging each and every cycle, then at the end, that means in the final exam, definitely your PV and TL diagram will be wrong. So until and unless you are not going to clear the concept, you will not be able to draw the correct diagram. So once you will get this concept or a clear idea of this concept, then for any of the system or for any of the cycle, that may be your auto cycle, diesel cycle, dual cycle, or paper compression cycle, any cycle, for any of the cycle, or that may be Carnot cycle, reverse Carnot cycle, for any of the cycle, you will be able to draw that PV and TL diagram by knowing the name of the system only or name of the processes only. Okay, now here I have to represent that isothermal compression heat rejection process on the TL diagram. Ata TL diagram varti mahatvache parameter konte ahet, ek manje temperature, dusra manje entropy. Tyapaiki temperature kay rahate, constant rahate. Entropy kay hoy paje, decrease hote. Ata ही माझी हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन आहे. आता एन्ट्रॉपी डिक्रीज होते म्हणजे माझा पॉईंट नंबर 1 कोणत्या डायरेक्शन असला पाहिजे, हायर एन्ट्रॉपी कडे असला पाहिजे. आणि पॉईंट नंबर 2 लोअर एन्ट्रॉपी कडे असला पाहिजे, कारण की एन्ट्रॉपी काय होते या ठिकाणी, डिक्रीज होते. सो दिस विल इंडिकेट द आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन प्रोसेस. आर यू गेटिंग, येस ऑर नो? येस सर. ओके, व्हॉट अबाउट रिमेनिंग स्टुडंट? What about remaining student? Have you understood this? At least write in the comment box so that I will get whether you are getting or not. तर माझी बडबड चालू राहायची, तुमची आपली झोप व्हायची तिकडे. आहे का तस काय? Okay. Now I have to draw the another process. Another process is nothing but isothermal expansion heat addition process.
आता आयसोथर्मल एक्सपान्शन फक्त असतं तर ते पॉसिबल आहे का बघा, फक्त आयसोथर्मल एक्सपान्शन पॉसिबल आहे का? फक्त आयसोथर्मल एक्सपान्शन पॉसिबल आहे का? सेम एक्झाम्पल घ्यायचं तर मला ह्या ठिकाणी आयसोथर्मल एक्सपान्शन करायचं असतं. सेम एक्झाम्पलच आहे ना, पिस्टन सिलेंडर असेंब्ली आहे, त्यामध्ये तुमच्याकडे काय आहे, गॅस आहे, गॅसचं व्हॉल्यूम आहे पी वन, त्या पिस्टन वरचं प्रेशर आहे पी वन, टेम्परेचर आहे टी वन आणि एंट्रॉपी आहे एस वन. आता मला ह्या ठिकाणी काय करायचं, एक्सपान्शन करायचंय. या ठिकाणी काय करायचं, एक्सपान्शन करायचंय. एक्सपान्शन करायचं म्हणजे काय झालं पाहिजे, प्रेशर कमी झालं पाहिजे, प्रेशर कमी झालं पाहिजे आणि व्हॉल्यूम वाढलं पाहिजे. ह्या ठिकाणी एक्सपान्शनला काय होणार आहे, प्रेशर कमी होणार आहे आणि व्हॉल्यूम वाढणार आहे. या ठिकाणी व्हॉल्यूम इन्क्रीज होणार आहे, पी टू व्हॉल्यूम होणार आहे आणि प्रेशर काय होणार आहे, कमी होणार आहे म्हणजे पी टू होणार आहे. एक्सपान्शन होत असताना नेहमी काय होत असतं, त्या गॅसचं किंवा त्या सिस्टीमचं टेम्परेचर कमी होत असतं. एक्सपान्शन होत असताना नेहमी त्या सिस्टीमचं टेम्परेचर कमी होत असतं. पण आपली प्रोसेसेस कोणते, आयसोथर्मल प्रोसेस आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं, टेम्परेचर तर कॉन्स्टंट ठेवायचं आहे आणि एक्सपान्शन पण करायचंय. टेम्परेचर तर कॉन्स्टंट ठेवायचंय आणि एक्सपान्शन पण करायचंय. टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवून एक्सपान्शन करायचं असेल तर त्या ठिकाणी कसं होणार आहे, ते त्या ठिकाणी जेवढं अमाऊंट ऑफ हीट, सॉरी जेवढं अमाऊंट ऑफ टेम्परेचर कमी होणार आहे एक्सपान्शनमुळे, तेवढंच अमाऊंट ऑफ हीट आपल्याला काय करावं लागणार आहे, सप्लाय करावं लागणार आहे. तेवढीच अमाऊंट ऑफ हीट आपल्याला काय करावं लागणार आहे, सप्लाय करावं लागणार आहे किंवा ऍड करावं लागणार आहे, जेणेकरून त्या ठिकाणी काय होईल, टेम्परेचर कॉन्स्टंट राहील. सो दॅट विल बी, सो यू विल नेव्हर ऑब्झर्व द ओनली आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेस, ऑलवेज दॅट प्रोसेस विल बी द आयसोथर्मल एक्सपान्शन हीट ऍडिशन. फक्त आयसोथर्मल एक्सपान्शन प्रोसेस असू शकत नाही, ही प्रोसेस कोणती असणार आहे, नेहमी आयसोथर्मल एक्सपान्शन हीट ऍडिशन प्रोसेस असणार आहे. आता जर आयसोथर्मल एक्सपान्शन हीट ऍडिशन प्रोसेस असेल तर ह्यामधला आयसोथर्मल वर्ड काय इंडिकेट करतोय, आयसोथर्मल वर्ड काय इंडिकेट करतोय, तुमचं टेम्परेचर काय राहिलं पाहिजे, कॉन्स्टंट राहिलं पाहिजे. म्हणजे ह्या ठिकाणी टेम्परेचर शुड रिमेन्स कॉन्स्टंट, टेम्परेचर शुड रिमेन्स कॉन्स्टंट. व्हॉट एव्हर एक्सपान्शन वर्ड इज देअर, एक्सपान्शन वर्ड काय इंडिकेट करतोय, हा एक्सपान्शन वर्ड काय इंडिकेट करतोय, एक्सपान्शन म्हणजे जनरलाइज आपल्याला कळतं, एक्सपान्शन म्हणजे काय होणार आहे, प्रेशर कमी होणार आहे आणि व्हॉल्यूम वाढणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी प्रेशर काय झालं पाहिजे, कमी झालं पाहिजे आणि व्हॉल्यूम काय झालं पाहिजे, वाढलं पाहिजे. बरोबर, हे एक्सपान्शनचं मिनिंग आहे. व्हॉट अबाउट एन्ट्रॉपी, व्हॉट अबाउट एन्ट्रॉपी, हे जे काय तुम्हाला सांगतोय एन्ट्रॉपी आणि हीट ऍडिशन हीट रिजेक्शन, ते कधी पॉसिबल आहे, ज्यावेळेस टेम्परेचर कॉन्स्टंट असेल त्याच वेळेस पॉसिबल आहे. म्हणजे मला काय फॉर्म्युला माहित आहे, डीक्यू इज इक्वल टू टीडीएस, हा बेसिक फॉर्म्युला मला माहित आहे, डीक्यू इज इक्वल टू टीडीएस. त्यापैकी जर टेम्परेचर कॉन्स्टंट असेल, म्हणजे ह्या प्रोसेस आयसोथर्मल प्रोसेससाठीच हे फक्त अप्लिकेबल होते, जर टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तर मी टेम्परेचर पॅरामीटर काढून टाकू शकतोय. पण टेम्परेचर पॅरामीटर कॉन्स्टंट असल्यामुळे काढल्यामुळे त्या ठिकाणी काय येणार आहे, प्रोपोर्शनॅलिटी साईन येणार आहे. सो हिअर आय विल गेट द प्रोपोर्शनॅलिटी साईन, डीक्यू इज इक्वल टू ऑर डीक्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डीएस. आता ज्यावेळेस तुम्ही हीट ऍड करताय, जर इनिशियल हीट जर क्यू वन असती, ह्या गॅसची इनिशियल हीट जर क्यू वन असती, तर हीट ऍड केल्यामुळे एक्सपान्शन झाल्यामुळे त्या ठिकाणी जी काय हीट येणार आहे ती काय येणार आहे, क्यू टू येणार आहे. बरोबर, आणि जो काय डिफरन्स असणार आहे क्यू टू मायनस क्यू वन, तो काय येणार आहे, पॉझिटिव्ह येणार आहे. डिफरन्स क्यू टू मायनस क्यू वन काय येणार आहे, पॉझिटिव्ह येणार आहे. आणि क्यू टू मायनस क्यू वन जर पॉझिटिव्ह येत असेल तर एस टू मायनस एस वन पण काय येईल पाहिजे, पॉझिटिव्हच येईल पाहिजे. म्हणजे ह्या ठिकाणी काय व्हायला पाहिजे, एन्ट्रॉपी जी आहे त्या सिस्टीमची, ती एन्ट्रॉपी पण काय झाली पाहिजे, वाढली पाहिजे. एन्ट्रॉपी पण काय झाली पाहिजे, वाढली पाहिजे. आर यू गेटिंग? सो हियर इफ आय वॉन्ट टू रिप्रेझेंट द सेम प्रोसेस, इफ आय वॉन्ट टू रिप्रेझेंट द सेम प्रोसेस ऑन द पीव्ही एज वेल एज ऑन द टीएल डायग्राम, देन हाऊ शुड आय रिप्रेझेंट दिस प्रोसेस? फर्स्ट ऑफ ऑल आय नीड टू ड्रॉ द कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन ऑन द पीव्ही एज वेल एज ऑन द टीएल डायग्राम. सो कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन, सपोज दिस इज द नेचर ऑफ कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन ऑन द पीव्ही डायग्राम, दिस इज द नेचर ऑफ कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन ऑन द टीएल डायग्राम. नाऊ हिअर आय हॅव टू रिप्रेझेंट द पीव्ही चार्ट. सो फॉर पीव्ही चार्ट थ्री पॅरामीटर आर इम्पॉर्टंट, प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर. आउट ऑफ दॅट टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, दॅट्स वाय व्हॉट एव्हर प्रोसेस आय नीड टू रिप्रेझेंट, दॅट प्रोसेस आय शुड रिप्रेझेंट ऑन दिस कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन इटसेल्फ. नाऊ व्हॉट अबाउट प्रेशर अँड व्हॉल्यूम? प्रेशर शुड गोज ऑन डिक्रीजिंग, व्हॉल्यूम शुड गोज ऑन इन्क्रीजिंग. नाऊ इन विच डायरेक्शन प्रेशर डिक्रीजेस,
in towards this downward direction, pressure of the system decreases, and at the same time volume of the system increases. That's why this 1-2-2 process should indicate the isothermal expansion heat addition process. Similarly, if I want to represent this process, isothermal expansion heat addition process, on the TS diagram, then here the two important parameter will be there. First one will be the temperature, second one will be the entropy. Out of that, temperature remains constant, that's why horizontal line. Now to represent initial point, final point, and to show that with the help of arrow, as temperature remains constant, entropy of that gas increases. So in which, or towards which direction that entropy of gas increases? So towards this direction, entropy of that gas increases. So this will be 1-2-2 process. So this will be called as a isothermal expansion heat addition process. So this is nothing but the next process. So here I have explained you how to draw that isothermal expansion heat addition as well as isothermal compression heat rejection process. Then last process is nothing but isentropic process. Now whatever the word isentropic is there. So isentropic, what is the meaning of that isentropic? Isentropic is nothing but reversible adiabatic process. Isentropic, another meaning of that isentropic word is nothing but reversible adiabatic process. Out of that adiabatic process, adiabatic word is indicating that there should not be heat addition or heat rejection. There should not be heat addition or heat rejection. So here heat addition or heat rejection is impossible. Heat addition or heat rejection is impossible. So whatever that isentropic process will be there, that will be either isentropic compression, that will be either isentropic compression process, or that may be either isentropic expansion process. Ata isentropic compression jar asel, if I want to represent that process on the PV and TL diagram, then isentropic compression jar mala isentropic compression jar indicate karayacha asel, tar tyapeki isentropic word ka indicate korte, isentropic word ka indicate korte, entropy should remains constant. So here if I want to represent those processes on the PV and TL diagram, then I should know, or I must know the variation of that system with respect to pressure, volume, temperature and entropy. Temperature and entropy. Out of that, during isentropic compression process, during isentropic compression process, here entropy of the system always remains constant. Entropy of the system always remains constant. तर पहिला word isentropic करून काय समजलं? Entropy same राहते. Whatever second word is there, second word is nothing but compression. What is the meaning of compression? Compression कधी म्हणतो आपण? ज्यावेळेस त्या सिस्टीमचं प्रेशर वाढवतोय आपण, त्या सिस्टीमवरचं प्रेशर वाढवतोय. प्रेशर वाढवल्यामुळे काय होतंय? तो जो काय कन्फाईन गॅस आहे त्याचं व्हॉल्यूम काय होणार आहे? कमी होणार आहे. आणि त्याचं टेम्परेचर जे आहे ते काय होणार आहे? वाढणार आहे. कॉम्प्रेशनचा अर्थ काय? प्रेशर वाढलं पाहिजे, व्हॉल्यूम कमी झालं पाहिजे आणि टेम्परेचर वाढलं पाहिजे. आणि एक्सपान्शन असतं तर प्रेशर कमी झालं असतं, व्हॉल्यूम वाढलं असतं आणि टेम्परेचर जे आहे ते कमी झालं असतं. सो दिस इज द व्हेरिएशन विथ रिस्पेक्ट टू प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर अँड एन्ट्रॉपी ड्युरिंग द आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशन प्रोसेस. नाव हिअर इफ आय वॉन्ट टू रिप्रेझेंट दिस प्रोसेस ऑन द पी व्ही डायग्राम, देन हिअर दिस विल बी द पी व्ही कर्व, this will be the TS diagram, TS diagram. Now constant entropy line, nature of constant entropy line on the PV diagram is likewise, and nature of constant entropy line on the TS diagram is vertical line, the inclined line, likewise. Now here during to draw this process on the PV diagram, the important parameter is nothing but pressure, volume and entropy. Out of that, entropy remains constant, that's why I need to represent that process on the constant entropy line. What about pressure? Pressure should increase, volume should decrease. Ata pressure kontya direction la increase hote? Upward direction la pressure increase hote. So pressure should increase and volume should decrease. So this will be our 1-2-2 process. So it will indicate the isentropic compression process. TS डायग्राम वरती महत्त्वाचे पॅरामीटर कोणते आहेत? फक्त टेम्परेचर आणि एन्ट्रॉपी. त्यापैकी कॉन्स्टंट एन्ट्रॉपी लाईन ही आहे. व्हॉट अबाउट टेम्परेचर? टेम्परेचर शुड इन्क्रीज.
टेम्परेचर कोणत्या डायरेक्शनला इंक्रीज होते? अपवर्ड डायरेक्शनला टेम्परेचर इंक्रीज होते. दॅट्स वाय दिस विल बी 1 to 2 प्रोसेस. आणि जर आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन जर प्रोसेस असती तर ती कशा झाली असती? रिव्हर्स प्रोसेस झाली असती. सो दिस इज नथिंग बट आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन प्रोसेस. सो पीव्ही एंड टीएल डायग्राम ऑफ आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन प्रोसेस. अँड इफ यू वॉन्ट टू ड्रॉ पीव्ही एंड टीएल डायग्राम फॉर आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशन प्रोसेस, देन दॅट शुड बी द reverse. That means one end point, oh sorry, point number 1 and 2 should get replaced and the arrow should be reverse. So this is all about related to the basics which we require to study before start of our chapter number 1. Are you getting? So now time is 1:28. So in the next lecture we are going to start our chapter number 1. Why I have covered this basic, you will come to know when we are going to study our chapter number 1 as well as chapter number 2, because until and unless we are not going to cover this basic, so it will be very much difficult for most of the student to understand the cycle. That's why I have covered this basic at the start of chapter only, or before starting the chapter only. Okay, now give the attendance. Today's date is 23rd of September. Okay. Roll number 1. Present, sir. 2. Yes, sir. 3. Present, sir. 4. 4 absent. Are you? Absent. Present, sir. Okay. 6. Absent. 7. Absent. Sir, 8. Roll number 5 present. Are you present? Okay. 6 absent. 7. Absent. 8. Present, sir. 9 absent. 10 absent. 11 absent. 12 present, absent. Present. 12 present. Okay. 13 present, sir. 14 present, sir. 15 present, sir. 16 roll number 16 present, absent. Okay. Present. Okay, okay. 17 absent. 18 yes, sir. 19 absent. 20 absent. 21 absent. 22 absent. 23 present, sir. 24 absent. 25 present, sir. 26 absent. 27 absent. 28 yes, sir. 28 yes, sir. 20 okay. 29 absent. 30 absent. 31 absent. 32 absent. 33 absent. 32 absent. 33 absent. 34 present. 35 absent. 36 absent. 37 absent. 38 absent. 39 absent. 40 present, sir. 41 absent. 42 yes, sir. 43 absent. 44 yes, sir. 45 absent. 46 present absent. Okay, 46 present. 47 absent. 48 absent. 49 absent. 50 yes, sir. Absent. Yes, sir. Okay, 50 present. 51 present, sir. 52 absent. 53 present, sir. Okay. 54 yes, sir. 55 present, sir. 56 absent. 57 present, sir. Present. 58 present, sir. 59 absent. 60 absent. 61 absent. 62
Present, sir. 63 absent. 64 absent. 65 present, sir. Okay. 66 absent. 67 absent. 68 absent. 69 absent. 68 present, 70, sir. Or 68 present. Okay. 69 absent. 70. Yes, sir. Okay. 71. 71 absent. 72 present, sir. 72. 72 present. Okay. 73 absent. 74 absent. Yes, sir. Yes, sir. 74 present. Okay. Yes, sir. 75. Yes, yes. 75 absent. 76 absent. Okay. Thank you for attending the lecture. 45, sir. 45. 45 present. Okay. Any another? Are you a conazun? Okay. So you can exit the lecture. Thank you for attending the lecture.